असा आमका पेवा बिवा घेतला त्यामुळे आम्ही बिंदास होईल. ठोकली बोट ठोकली हो. पर पर्सन 70 रुपये. हो हो हो. फायनली आमची बोट आलेली आहे आणि आमचा नंबर लागलेला आहे. सो हॅलो गाईज, तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत मध्ये बोटिंग करण्यासाठी तलावपाळीमध्ये. तर आम्ही आता इकडे ही ताई आहे माझी, हे आमचे भाऊजी आणि त्यांचे मित्र मैत्रिणी सगळेजण असत. तर बघूया आपण बोटिंगचा आपण कसं करणार आहोत, तिकडे काय प्राईज वगैरे आहे ते ठाण्यामध्ये. तर चला, तर टोटल 5 जण आहोत. आता इकडे ठाण्यामधून निघालो आहे ईस्टमधून. आपण वेस्ट साईडला तलावपाळीच्या तिकडे जाणार आहोत. हे बस स्थानक ठाणे वेस्टचा सिडको. आता वाजले 6 आणि 6 वाजता आम्ही निघालो आहे घरातून. हे आपला ठाणा मार्केट वेस्ट साईडचा. आता मी पोचलो तलावपाळीच्या तिकडे. आता इकडे आम्ही गाडी पार्कसाठी जागा शोधतो, गाडी पार्किंग करूसाठी. ह्या तलावपाळी इकडे समोरच आहे, त्याच्या समोरच इकडे गाडी पार्क केली आणि आता इकडून आम्ही जाणार आतमध्ये बोटिंग करण्यासाठी. तर चला, तर बघूया आपण. इकडे मरणाची गर्दी आहे खाली. भाई आज रविवार असल्यामुळे इकडे खूपच गर्दी आहे तिकीट काउंटरला. इथे जास्त गर्दी असता मरणाची, नाही तर एरवी सोमवार ते शुक्रवार कोण पण नसतं इकडे. पण आज रविवार असल्यामुळे सगळ्यांका सुट्टी असल्यामुळे मरणाची गर्दी आहे या साईडला. हे समोर इकडे तिकीट काउंटर. इकडे प्रत्येक पर व्यक्तीची 3-4 सीटरची आहे 70 रुपये एक पॅन्डल बोटची, आणि नॅनो बोटची 2 सीटची 180 आहे. त्यात 2 जण बसू शकतात. आणि समोर ग्रुप बोटिंग आहे. जास्त पूर्ण फॅमिली वगैरे असं जास्त जण असतात तर इकडून ह्या बोटिंग फिरवतात. मायला कधी आम्ही बोटिंग वगैरे केली नाही आहे, पहिल्यांदा इकडे आलो इकडे साईडला. बघूया काय एक्सपिरियन्स कसं भेटतं आपल्याला तो, की अजूनपर्यंत कधी बोटिंगचा काय विषय नाही. तर हे फॅन्डल मारून बोट चालवायची असतात, खाली पायाखाली फॅन्डल असतात. आपण आता बघूया, आपण बसल्यावरच समजेल एक्झॅक्ट काय करायचं आहे ते. पण आपण तर कधी बसलो तर नाही याच्यात, पहिल्यांदा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे. तर बघूया आपण. केलं तर नाही फॅन्डल मारूचा म्हणजे, आणि एकामेकाक बोट आपट चालेल त्यामुळे अजून हा विषय एकामेकाक धडामधुडूम करतात. ही गाडी ही बोट आणा ही मगापासून व्हायच हिंडाकतात, पुढे काय जाणार नाही. त्यांचं काय मग फॅन्डल मारूकच पाय दमले, काय जमलं काय समजत नाही. अजून बरीच जण असत, बरीच वेटिंगला असत. अर्धा तास एक राऊंड आहे त्यामुळे वेळ लागता. मम्मीचं पण आहे ना व्हिडिओ. पाठी अजून लाईन वाढतच जाता, फुल गर्दी होतेच आहे पाठी. आणि अजून आम्हाला तरी बरोबर अर्धा तास लागणार आहे, कारण की जस्ट आता बोट गेलेत तिकडे खाली. अर्धा तास झाला, अर्धा तास बरोबर. अजूनपर्यंत काय आळोख पडत आलेला आहे आणि अजून काही कमीच नाही गर्दी. पुढे अजून खूप जण आहेत. ओके, वडापाव घेऊन जाता भेंडी. हे बसले बघा, आम्ही अशावाल्या बोटीत बसतोले, ओपनवाल्या 4 सीटवाल्या. ही 2 सीटवाली बोट आहे त्या दोघांसाठी आणि ही चौघांसाठी. ते खाली फॅन्डल मारायचे आणि पाठी एक आहे बघा, इकडे ग्रुप केलेला, तिकडून टर्न वगैरे मारायचा लेफ्ट राईट. ह्या इकडे मस्तपैकी ठाण्यात 70 रुपये पर पर्सन सीट. येऊ शकता तलावपाळी स्टेशनच्या बाजूलाच आहे, एकदम जवळ 2 मिनिटावर ठाणे वेस्टला. अक्षरशः आम्ही आता इकडे एक तास झालं, 1-1.5 तास झाला इकडे थांबानो, अजून काय नंबर लागलाच नाही. सेफ्टी जॅकेट दिला जाता सगळ्यांना. आणि वाजले जातात 6:15. अजून पण खूपच गर्दी आहे, म्हणजे गर्दी कमीच होत नाही. आणि आम्ही कंटाळलो इकडे थांबून, सगळी कंटाळली आहेत. आणि औद्योगिक फुल रेडी आहे.
अभी बोटिंग करेगा फुल। फायनली आमची बोट आलेली आहे आणि आमचा नंबर लागलेला आहे, तर आता आम्ही जातोय। ओ भाई साहब, बस बस फुल मजा फुल मजा। हे बघा इकडून खालून फॅन्डल मारूचे लागतात, इकडून फॅन्डल मारायचे आणि इकडून टर्निंग करायचा, राईट लेफ्ट करूसाठी इकडे पाठी एक हुक दिलेला आहे इकडे। मी 4 जण एका बोटमध्ये बसलो आणि ती 2 जण दुसऱ्या बोटमध्ये। थांब व्हायला, पाय दुखाक लागले मला शी। तर ती 2 पाठी आहेत त्या पाठच्या बोटमध्ये, तर ते पण येत आहेत। तर आम्ही आता एकत्र इकडून जाणार आहोत लेफ्ट साईडने, तर थोडं आपण इकडे थांबूया, म्हणजे ते आली की इकडून आम्ही निघतलो एकत्र। हा लेफ्ट साईडने ग्राउंड गोल राऊंड मारणार इकडून। हे बघा इकडे आले काही एकदम मजा येतात। फर्स्ट एक्सपिरियन्स एकदम खतरनाक आहे आपला। आईला 2 पाय मारून मारून हैराण होऊ झाला। हा हा, आता आपण तासभर हयत थांबूया, आता हयत बसायचा वेळ घेऊन। हा मस्त इकडे जेवण बिवण नाश्ता घेऊन बरोबर फुल तलावाच्या मधीच। अद्विक स्माइल मरणार झाला काहीच आमका गरम, हैराण झालो हँडल मारून मारून काढलो आम्ही। कसं आमका पेवा घेतला त्यामुळे आम्ही बिंदास होईल। तिकडून निघताना कंपल्सरी आहे, पण इकडे आल्यावर आपण म्हणजे गरम म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल नाही होत असेल तर काढू शकता, स्वतःचा रिस्क वर। हे जे शंकराचं महादेवाचं मंदिर आहे ते फक्त वर्षातून एकदाच ओपन केलं जातं, ते पण महाशिवरात्री दिवशी। वर बंद ठेवला आता, जेव्हा महाशिवरात्री असते तेव्हाच इकडे ओपन कार्यक्रम वगैरे असतात, वर्षातून एकदा उघडणारं मंदिर। आणि इकडे आजूबाजूला इकडे हनुमानाची मूर्ती उभे केलेले आहेत। आणि आता आम्हाला बरोबर इकडे झाले आहेत बरोबर 10-1 मिनटं। आता मी इकडे रिव्हर्स मारलो, रिव्हर्स। हे पाठी 2 जण बसले आहेत नवरा बायको, आता त्यांना आपण ठोकणार आहोत। ठोकली ठोकली बोट ठोकली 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 ठोकली, अशा प्रकारे इकडे ऍक्सिडेंट झालेला आहे। त्यांची बोट पळणार नाही वाटतं। तर आता भाई फुल खतरनाक वाला सीन तुम्हाला दाखवतो, तो हे बघा इकडे फुल कारंजा, फुल जबरदस्त सीन। आणि आमच्याकडे आता बरोबर राहिलेत 15 मिनटं, फक्त 15 मिनटात आम्हाला इकडून फिरायचं आहे। 15 मिनटं बाकी आहेत। आणि हे इकडे आपला मागील व्हिडिओ शिवजयंतीचा तुम्ही बघितला असालच, तलावपाळीचा। नाही बघितला असेल तर वरती आय बटनमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, तो नक्की जाऊन बघा। आणि इकडे आम्ही आलेलो लास्ट टाईमला शिवजयंतीला, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे इकडे या साईडला। जाऊयात नको तिकडे, कोण येता इकडे विचारू का? आम्ही हयत थांबूया, जाऊयात नको गप्रो, कोण येता बघूया। रिवर्स मारतो आम्ही, पुन्हा एका ठोकूचं आमचं प्लॅनिंग चालू हा। गेले गेले ठोकली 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 ठोकली। इकडे आम्ही आता भिजाक जातो या साईडला, पाणी उडतं तिकडे कारंजांचा। आम्ही आता इकडे पाठी कारंजामध्ये भिजाक जातो तिकडे। आता पाठी घे यार, रिवर्स येताना बो काय पाय भरतो ते बाई, पॅक्टा भरली पॅक्टा, पॅन्डल मारून मारून पॅक्टा भरली। या काय वळला नाही मेले, तिली ती वळलेली या मोठे लाचाडा रे। पाठी आली गावात भेट गे रिवर्स। काय
त्यांची मला पटकन वळत रे, छोटी बोट ना लगेच वळत, ह्या मोठ्या लाचांडाच वळत नाही. के पाय माझे. हा चल ओके. आता मी जाणार तिकडे सरळ. आता मी त्या कारंजाच्या तिकडे जातलो. आत्ता आम्ही कारंजामध्ये भिजायला जातो आहोत. मस्त की तिकडे पाणी उडतं अंगावर, खतरनाक. ए पाणी, ए मला खूपच पाणी अशी खूपच वेळा पाणी आहे. चल त्याला भिजलो आम्ही पूर्ण इकडे त्या कारंज्यात. आता जॅकेट घातलो नंतर पहिला घातलं असतं तर बरा झाला असता. वेळ भिजायला चोतो झालोय बघा. मारणाची तोंडी वाजली, शाप भिजावून चोतो झालोय बघा. पूर्ण कारंज्यात भिजलो पूर्ण. बघा पॅन्ट बिंट सगळी भिजली. अजून जास्त भिजलो नाही, सेफ्टी जॅकेट घातल्यामुळे भिजलो नाही. केस बीस भिजले आहेत, त्याचे पण केस बीस भिजले आहेत. आमचं तर काय खराब नाही, आम्ही अक्केच भिजलो. आम्ही अक्केच भिजलो पूर्ण. ते पॅन्ट बिंटच्या आयला शर्ट बिट सगळ्यात भिजलं. भेंडी ही बघा इकडे, इकडे पाली लिहा, पालीचा चेडू हा. इकडे चेडू काय झिला कोणतरी पाली लिहा, त्यामुळे ही दोघोली भियाली होत. आता काय करायला यांचा. हा चल चल, लय भिजतलो, लय भिजतलो तिकडे. समोर जाऊया म्हणता, समोर जा भिजलो, शाप चोतो होतो समोर गेलो तर. आम्ही पण गेलो असतो, पण आमची छपरावाली जर अशी बोट असती ना तर गेलो असतो. ह्याच्यात जर गेलो तर आमचं चोतो झालोच समजा, शाप भिजान जातलो. आम्हाला झाले आता बरोबर 35 मिनिटं झाली. अजूनपर्यंत आम्ही काही गेलो नाही हो तिकडे, आणि एवढ्यात जाणार पण नाही. अजून पैसे वसूल करतो पूर्ण 30-70 रुपये पर सीट. 70 रुपये आम्ही वसूल केल्याशिवाय जाऊचंच नाही. अजून बरंच वेळ थांबतो, अजून थोडा वेळ तरी अजून फिरणार आणि एक राऊंड मारणार. तो कसं जो दादा आमच्या ओळखीचाच झाला, त्यामुळे काही भीती नाही आपला. असं वाटतं हयच यायचा मस्त की सगळा घेऊन, नाश्ता बिष्टा जेवण बिवण घेऊन यायचा, काही लावायचा मस्त की हयत बसायचा. फुल चारी साईडने पाणी, वर मस्त की ओपन आकाश, रिलॅक्स मध्ये इकडे बसायचा. हे तर बाई सुसाटच निघतात मगातपासून सरासर एकदम. 2-3 तरी बोट गेले, म्हणजे आमका किती वेळ झालो तो अंदाज घ्यावा. आम्ही मगातपासून हयच हो बरोबर 40 मिनिटं होतील आम्ही इकडेच आहोत. ते मोठे बोट ग्रुपचे 3 गेले मगातपासून 15-15 मिनिटाचे, तरी पण आम्ही काय अजून इकडून हल्लो नाही आहोत. जाऊया, कारण की अजून लोक पण पाठी वेटिंगला आहेत ना. मग आम्ही आता जातो, कारण खूप बोटी असतात. आता थोडी गर्दी कमी होता, रात्र होत जातं जशी. त्यामुळे आता आम्ही जातो रिटर्न. पायांचो सत्यानाश झालेलो हा आमचं झाला गाईज. 30 मिनिटाच्या जास्तच झाली. आम्ही आता पोचलो तिकडे. फुल धमाल मस्ती, फुल एन्जॉय केला आम्ही इकडे. ठाण्यात तुम्ही आलात कधी या साईडला तर इकडे नक्की या. 70 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि मजा येतात एकदम. फुल अर्धा तास भेटता. फक्त रविवारची खूप गर्दी असते इकडे, कारण की रविवार सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे मरणाची गर्दी असते. बाकी तुम्ही कधी येईलास एवढी जास्त गर्दी भेटायची नाही, पण फुल मजा येईल. म्हणजे पहिल्यांदाच मी असं काहीतरी बोटिंग वगैरे केलं आहे, कधी नाही एवढं विषय. गावी असं हुडीत बिडीत बसलेलं फुल नदीत बिदीत, समुद्र आपल्या मालवणच्या किल्ल्यावर वगैरे जाताना किंवा मासे बिशे पकडताना असे बोटी बिटीत बसलेलो. पण ह्या असं काहीतरी नवीनच केलं, हँडल बिंडल मारूच्या बोटीचा. हळूहळू नेऊ काही आता, नाही तर डायरेक्ट जाऊन त्यांना धडाम होत. बोट स्लोली आम्ही आता तिकडे लावतलो. जैसून आम्ही निघालो तिकडे. आम्ही बोट आता पार्क करतो. परफेक्ट पार्किंग होऊ का, एकदम परफेक्ट गाडी लागा गोया बरोबर तिकडे पार्क. खतरनाक गाडी पार्क केली आमची बोट बरोबर बागलात. खतरनाक एकदम पार्क कट्टोकट लागली. तर आमचं झालेली आहे. तर आम्ही आता उतरतो इकडून. गावात आज रात्री 8 वाजले तरी पण अजून काय गर्दी कमी झालेली नाही बघा. अजून पण असंच अजून
10 जण तरी आहेत अजून वेटिंगला. तर मित्रांनो खूप मजा केली आम्ही इकडे आज. एकदम भारी 500वाली मजा, म्हणजे लाईफमध्ये पहिल्यांदा असं काहीतरी युनिक केला. म्हणजे असं गावी बोटीत होडियात बिड्यात खूप बसला, पण असं हँडल मारीच्या बोटमध्ये कधी बसलो नव्हतं. पण एक मस्त एक्सपिरियन्स होता लाईफमध्ये, कारण की मला आवडलं इकडे. आणि संध्याकाळचं इलाज तर उलट मस्त, फुलं काळोख वगैरे असतात आणि मध्येच गाडी लावायची मस्तपैकी, आपली बोट लावायची मध्येच आणि फुलं एन्जॉय करायचा, भारी वाटतं. तर तुम्ही पण या सगळ्यांनी कधी आलात त्या साईडला. तुमचे फुल धमाल मस्ती झाली आज. रविवार आमचा मस्त गेला. आणि आता शेवपुरी खातो आम्ही इकडे समोरच आपल्या तलावपाळीच्या समोर आजूबाजूची दुकानं असतात बाजूला, त्या साईडला मी आता शेवपुरी ऑर्डर केली आहे. तर मस्तपैकी आमची शेवपुरी आलेली आहे इकडे तलावपाळीच्या समोरच. चला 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 चला, बाय बाय बाय. प्रकारे आम्ही आता चालतोय घरी. फुल मजा मस्ती केली. 2-3 तास आमचे गेले इकडे. तर तुम्ही व्हिडिओ जर बघितला असाल पूर्ण तर चॅनलला माझे सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. आणि असेच व्हिडिओ बघत राहा.